गुड मॉर्निंग, राम राम. आपल्या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आज आमच्या गावची यात्रा आहे. आमच्या गावची यात्रा दरवर्षी चंपाषष्ठीला भरत असते. त्याचं मेन जे देव बसतं ते ठिकाण आहे ते गावात असतं आणि मंदिर माळावर आहे. तर दरवर्षी यात्रा भरते. यात्रेच्या 10 दिवस आधी गावातून देव मंदिरामध्ये जातो. बाय द वे तो रोज प्रत्येक रविवारी जातो. तसं यात्रेमध्ये पूर्ण 9 दिवस देव हा मंदिरातच असतो तिथे. तर ह्या सगळ्या यात्रेचा शूट, सगळं व्हिडिओ, जेवढं काही चांगले चांगले शॉर्ट्स मिळतील ते सगळं आपण रेकॉर्ड करतो आहे. पूर्ण 10 दिवसाचं सगळं फुटेज एकत्र करून मग मस्त व्हिडिओ बनवतो. देवाची मिरवणूक निम्म्या वाटत आलेली आहे. 20चा पॉईंट आहे. 20च्या पॉईंटच्या खालून दरवर्षी मिरवणुकीतून जाती. मिरवत देव जवळजवळ 12 ते 1 वाजते देव तिथं पोहोचण्यासाठी मंदिरावर.
7 दिवस झाले घट बसून. ज्या दिवशी आपण व्हिडिओ स्टार्ट केला त्या दिवशी घट बसले होते आणि त्या दिवशीपासून 6 दिवस आता इथं माळ चढवली जाते. आज देवाचं लग्न आहे. आज विशेष म्हणजे आज देवाचं लग्न आहे. या ठिकाणी आताच्या व्हिडिओमध्ये सगळ्यांना अक्षता वाटप केले आणि या ठिकाणी चौरंगाचं जे पाठपूजन करून या ठिकाणी देवाचं लग्न लावलं जाणार आहे. देवाचं लग्न लागले इथे मंदिरामध्ये. ॲक्च्युली आजपासून यात्रेला सुरुवात झाली. म्हणजे आज नागदेवी आहेत, उद्या भरीत रोडगा आणि परवाच्या दिवशी लंगर. दुपार झाली 12 वाजलेत. ॲक्च्युली हा जो कार्यक्रम आहे हा यात्रेचा दुसरा दिवस. आज भरीत रोडगा म्हणतात, म्हणजे भरीत आणि रोडगा ह्या नैवेद्याचा प्रकार आहे. तो घेऊन देवाला इथं आपला अर्पण करायचा होता. आणि बाकी आमची फॅमिली मला यामध्ये इन्क्लूड करायचा प्लॅन होता, पण ॲक्च्युली सुतक पडल्यामुळं ते काय होऊ शकलं नाही. बाकी सगळेजण आता बरेच रोडगाचं इथं नैवेद्य घेऊन आलेत मंदिरावर. हे मंदिराचा कळस आहे, जे आपण खालनं शूट केलं कळस आहे. बाकी वर येण्यासाठी पण रस्ता आहे इथं आणि या ठिकाणी सगळे लोक येऊन नैवेद्य वगैरे दाखवतात.
सांगायचा मुद्दा की मंदिरावरनं म्हणजे शिखरावरनं लहान मुलांना टाकलं जातं खाली वर्षाच्या आत जे असतात ते. मला बी टाकलं होतं लहानपणी, मी ऐकून आहे त्यावेळेस काय मला काय कळत नव्हतं. बाकी पवित्र मानलं जातं ह्या गोष्टीला इथं. जाऊन लगेच